खडके मागू नको मागू सरकार शाबास शाबास सरकार सरकार शाबास शाबास सरकार रशिया काय आलपास करायची रशियांची काय करायची सरकार घ्या हो ना घ्या सरकार हे चला कोणता काय ऐकायचं नाही बिंदा हे कोणता काय ऐकायचं नाही बिंदास खेळू दे सरकार घे आपलं झालंय कोणता काय ऐकायचं नाही बिंदास खेळू दे हा सरकार सरकार घे कोणी वाटू नका तुम्ही आपलं साहेब शाबास सरकार अक्षय तुम्ही पुढे काय नाही टेन्शन मागो मागो तम तम वरती निघू दे खडके याला हातलं याला हातलं धनिया मांगा जेल नाही तो बरोबर पाणी आहे
कोणी घातलं 4 महिने खुराक ना 4 महिने. अरे पिण्या खुराकाची पावर हे हे सरकार खडके मागे दे. हे सरकार ए मागे जा ना मागे जा. हे सरकार हे मागे जा, मागे जा. ए पडणार नाही खडके. ए जा. तुमच्या अंगावर नको यायला साईड तुमच्या अंगावर नको यायला. हो द्या दोघां काही कमी होत हे सरकार हो दे. अरे जाय काय होतं? तू यार त्या काय बोलतात ती कुवा कुवा हे सरकार जाऊन ना. जाऊन ना. हे सरकार हे सरकार हे सरकार उभं राहिलं. सरकार घे सरकार घे
ये इकडून इकडून वरून किती मिनिट आले कोणाचे तिकडून 10 मिनिटं अरे इकडे बोलत ना हो बोलताना सरकार घे एक चल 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 वरता दादा वरता अरे चल सरकार घे वरती घे चल सरकार सरकार अरे याला वरती जाऊ दे वरती जाऊ दे एवढा कसा विचार करतो आला तू पण कमाल नाही थांब थांब जाऊ नका वरती जाऊ दे तू सरकार घे सरकार घे सरकार घे ना सरकार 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 तिकडे नको घालून द्या बोरी परत सरकार अरे काढल काही नका काढल नाही म्हणणार काय नाही चाल शरा काय शरा वजन कमी झाला ना आपला वजन कमी झाला चुकला जवळ सरकार
मार फाईट मार फाईटी मात्र बेकार आहे तो सरकार तिकडून खाली जाऊन जाईल मयूर मागे रे खडके शिंग फुटला फडकेला बोलवायला लागेल मस्त शेडा बाग मस्त आराम कर मांडाक मांडाक ना डाव्या येतील ना सरकार मी एकटा ओरडतो मोदी सरकार का नालायक अडकला इकडे स्पॉन्सर पिंटिया
काय शेरा मी शूटिंग काढतो ना. शेरा वय झाली आपली आता असं काय करतोस तर तुम्ही बोललेलो तशा घेऊन या तुम्ही ऐका. घे शेरा तुम्ही वर चिटपट लावायचे मग अशा कशाला बोलू मग दहावी सांगली आम्ही घे शेरा बरोबर शेरा घे शेरा होल होल पाण्यात भिजव ना ती. पिंड्या पाणी तुझं पिंड्या इथे पाणी नको पिंड्या का शेरा बरोबर काय शेरा तिकून राहा तिकून राहा तिकून राहा तिकून राहा शेरा अरे शेरा सरकार काय काय तुझा अरे सरकार सरकार क्रॉस रे क्रॉस रे क्रॉस इकडे शेरा बटर लोट नाही का बटर ये शेरा ये इकडे शेरा शेरा इकडून तर ही जाऊ हे सरकार घे बघता घे बघता आज जशी आपल्याला पाठवू ना कोणाला तरी. सरकार सरकार नाही निघणार. ए खडे याला ढकला ना खडके जा ना. काठी नको लावू सरकार सरकार जा ना ढकला याला. निघू दे बाहेर याला ढकला याला ताकद आहे. तुम्ही येऊ नका तिकडून. वाढू नका येऊ. निघू दे ना बाहेर तिकडं सरकार याला ढकला ना दोघं. ढकला याला. बाहेर निघून दे बोलत ना करू खडके बोलत ना करू हो नाही हे ढकला याला. नाही हे जागा करा ना. मला दुकानावर गॅरंटी मिळेल माझं जागा बोल जाऊ दे इकडे लक्ष दे. नाही नाही निकडे लक्ष देते काय नाही लक्ष देऊ हो जाय सरकार अरे आपले त्याला ए त्याला घे ना. ए या ना. घे त्याला ए रशिबान त्याला रशिबान ए शिवान त्याला पिंट्या का या ना लवकर. त्याला बांध शेजाला बांध शेजाला बांध. बांधून बांध अशी
खडके या नको येऊ अशी काय घेतो खडके बांध ना बांध ना बांध काय द्या त्याला ए दे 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 या त्याच्यावर पहिलं ते लेव जा ना काठी घ्या ना थांब लगेच खेचू नका थांब लगेच नको खेचू याला खेचा याला खेचा याला ए पहिले त्याच्यावर ए मोबाईल बंद कर मी शूटिंग काढतो ए त्याच्या बिलगा ना ए त्याच्या बिलगा पहिला पण याच्या पण बिल घालतावा ना त्याच्यावर नका करू ए त्याला धरा ना मग ए त्याला धरा ना ए त्याला धरा ना त्याला धरा ना धरला घे